नमस्कार. डेली जॉब कॅप्सूलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मशीन मशीन टूल प्रोटोटाइप फॅक्टरी अंबरनाथ भरती 2022. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. मशीन टूल प्रोटोटाइप फॅक्टरी अंबरनाथ भरती 2022. जाहिरात दिनांक 5/12/2022. एकूण जागा 99. वेतनमान ₹3,000 ते ₹8,050. मशीन टूल प्रोटोटाइप फॅक्टरी अंबरनाथ येथे ट्रेड अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी पदाच्या 99 जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत असून अर्ज पोहोचवण्याचा अंतिम दिनांक 21 डिसेंबर 2022 आहे. पदाचे नाव ट्रेड अप्रेंटिस फॉर नॉन ITI, जागा 52. वयाची अट 21 डिसेंबर 2022 रोजी 15 ते 24 वर्षे, SC/ST 5 वर्षे सूट, OBC 3 वर्षे सूट. शैक्षणिक पात्रता किमान 50% गुणांसह माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण, 10वी इयत्ता किंवा समतुल्य. शुल्क नाही. वेतनमान ₹3,000 ते ₹8,050. नोकरी ठिकाण अंबरनाथ, ठाणे, महाराष्ट्र. मुलाखत ठिकाण ऑफिशियल साईट www.avnl.co.in. अर्ज पाठवण्याचा पत्ता द चीफ जनरल मॅनेजर, मशीन टूल प्रोटोटाइप फॅक्टरी, A युनिट, AVNL, GOVT ऑफ इंडिया, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, एंटरप्राइजेस, अंबरनाथ डिस्ट्रिक्ट, ठाणे, महाराष्ट्र. पिनकोड 421502. ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तसेच काही शंका व कोणत्याही प्रकारचे जॉब अपडेट्स आपणाला हवे असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या डेली जॉब कॅप्सूल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व नवीन जॉब अलर्ट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबा. थँक्स फॉर वॉचिंग.